करून घ्यायचं. एक्सटेंड केल्यानंतर एक्सटेंड करून घ्यायचं पुढे. एक्सटेंड केल्यानंतर परत बॅक जायचं, परत लेअर जाऊन मीडिया जाऊन एक इफेक्ट इथं ॲड करायचा मित्रांनो. आता हा इथं ॲड करून उलटा याला करायचा, उलटा मोठं करायचं. याला उलटं मोठं केल्यानंतर क्रोमा कीवरती जाऊन इथं 63 ठेवायचं. बघा मित्रांनो, असं होणार आहे तो व्हिडिओ आपला. आता मला एक याच्यामध्ये इफेक्ट ॲड करायचा आहे परत. तर बस जरा सेटिंग करून घ्यायची. इफेक्ट ॲड केल्यानंतर हा इफेक्ट ॲड करायचा, फुल करून घ्यायचा. ब्लेंडिंग जाऊन स्क्रीन करून घ्यायचा. याला स्क्रीन केल्यानंतर हिच्याने परत अजून एक इफेक्ट ॲड करायचा एक. हा इफेक्ट देऊन हा इफेक्ट इथे हिच्यामध्ये ॲड केल्यानंतर याला फुल करून घ्यायचं मित्रांनो. फुल केल्यानंतर याला ब्लेंडिंग जाऊन शेडपर्यंत न्यायचं मित्रांनो. याला ब्लेंडिंग जाऊन स्क्रीन ऑप्शन क्लिक करायचं मित्रांनो. स्क्रीनचं ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. अर्धा जास्त 75% आपला व्हिडिओ झाला आहे पूर्ण. फोटोला ॲडजस्टमेंट करून घ्यायची तशी मी आता केली तशी, म्हणजे आपला फोटो मस्त दिसेल. हे बघा मित्रांनो, फोटो बघा मित्रांनो आपला अट्रॅक्टिव्ह दिसतोय. नंतर आपला लोगो पण ॲड करत होता मी. आता मी जे लोगो पहिले ॲड करून घेतो हिच्यामध्ये. माझा लोगो मी हा इथं सिलेक्ट करतो. याला झूम करून घ्यायचं मित्रांनो. आपल्याला ॲडजस्टमेंटनुसार करायचं इथं. मागे करून घ्यायचं मित्रांनो थोडंसं. आणि आता त्याच्यामध्ये पुरं हे करून घ्यायचं एक्सटेंड. आणि आता याला झूम करून घ्यायचं मित्रांनो. व्हिडिओनुसार झूम करायचं मित्रांनो, म्हणजे आपला व्हिडिओ एकदम सुपर दिसतो याने. आता मला याच्यामध्ये सॉन्ग ॲड करायला लागेल मित्रांनो. मी सॉन्ग ॲड करून घेतो मित्रांनो. हे सॉन्ग मी ॲड केलं आहे. आता कसं लागला नक्की कॉमेंट करा मित्रांनो. आता यापुढे आपण फोटो एडिटिंग पण शिकणार आहोत, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि डाऊट असेल तर मग नक्की कॉमेंट करा, आपण ते नक्की सॉल्व्ह करूया मित्रांनो. चला मित्रांनो, थँक्यू, बाय.